हॅलो फ्रेंड्स, आता आपण त्याच्या पुढचा क्वेश्चन जो आहे तो क्वेश्चन तिथं आपण स्टडी करणार आहे. क्वेश्चन बघा 2021 सप्टेंबर 2021 मधला क्वेश्चन पेपर चालला आहे. त्याचा 9th क्वेश्चन मी तुम्हाला आता समजून सांगतोय पहा. तर कोसेक इनव्हर्स ऑफ सेक रेज टू 5 हा याचं डिफरन्शिएशन करायचं. हे समजा आपला y आपण सपोज केला याला. तर मी काय करणार बघा, डिफरन्शिएट पहिल्यांदा काय करतो, त्याचं सिम्प्लिफाय करून घेतो. कोसेक इनव्हर्स, बाहेर कोसेक इनव्हर्स असेल तर आत सुद्धा कोसेकच मला पाहिजे, तर कॅन्सल होणार. आणि याचं बघा, त्याचं मी असं लिहू शकतो, 90 मध्ये कन्व्हर्ट करू शकतो. 90 मध्ये म्हणजे सेक हा 90 मध्ये कन्व्हर्ट केला तर कोसेक होतो. कोसेक 90 मायनस 5 रेज टू एक्स हा याला कन्व्हर्शन करणे म्हणतात. म्हणजे कोसेक 90 मायनस थिटा सेक थिटा असतो. मग कोसेक 90 मायनस 5 रेज टू एक्स इज सेक 5 रेज टू. कोसेकला कोसेक कॅन्सल झाला. y इक्वल टू 90 मायनस 5 रेज टू एक्स डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. लक्षात घ्यायचं, कोसेकला कोसेक काय होणार आहे, कॅन्सल होणार आहे. 90 मायनस 5 रेज टू एक्स आणि मग डिफरन्शिएट केला की dy बाय dx इक्वल टू तुम्हाला 90 चा dy dx ऑफ 90 minus d by dx of 5 raised to x equal to 0 minus 5 raised to x log of 5. 5 raised to x log of 5. 5 raised to x log of 5. आणि हे असं आन्सर झालं. 0 काय निघून गेला, minus 5 raised to x log of 5. म्हणजे आन्सर आपल्याला एक्झाम 2 मार्क्स मध्ये तेवढे केले लक्षात. काहीही नाही, फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं कोसेक इनव्हर्स आहे तर सेकच्या ऐवजी आपल्याला कोसेक आणायचं आहे. सेकच्या ऐवजी आपल्याला कोसेक आणायचं आहे. कोसेकला कोसेक कॅन्सल होऊ शकतो आणि 90 मायनस 5 रेज टू एक्स राहील. आणि अशा पद्धतीने असं काहीही विचारते. समजा तुम्हाला असं विचारलं साइन इनव्हर्स ऑफ कॉस ऑफ लॉग ऑफ एक्स, काही विचारते, त्याला काय नाही, फक्त लक्षात ठेवायचं साइन आहे ना तर याचं रूपांतर आधी साइन झाला पाहिजे. म्हणजे y इक्वल टू बघा साइन इनव्हर्स ऑफ साइन ऑफ 90 मायनस लॉग ऑफ एक्स. काही एक्झाम्पल त्याला काहीच असतं, काही तेच एक्झाम्पल असलं पाहिजे असं काही नाही आहे. फक्त 90 मध्ये कन्वर्ट करायचं. 90 मध्ये कन्वर्ट, कॉस 90 मध्ये कन्वर्ट केला की साइन मिळतो. साइनला साइन कॅन्सल. y इक्वल टू 90 मायनस लॉग ऑफ एक्स डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स dy बाय dx इक्वल टू 90 चं डेरिव्हेटिव्ह d by dx of 90 is a constant. d by dx of log of x equal to 0 minus 1 upon x is the minus 1 by x is the answer. असं काय नाही, अवघड काय नाही, असं काहीही एक्झाम्पल्स तुम्हाला विचारू शकतात, लक्षात घ्या. त्यामुळे एक फॉर्मॅट तुमच्या लक्षात आला की ऑटोमॅटिकली बाकीची एक्झाम्पल्स तुमच्या लक्षात यायला हवे. अलग असं त्यासाठी थोडंसं प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केली काय प्रॉब्लेम येणार नाही. हे झाल्यानंतर हे बघा, इव्हॅल्युएट क्वेश्चन नंबर 10. इव्हॅल्युएट minus 8 to 8 x cube divided by 9 minus x cube dx. आता ही जी प्रॉपर्टी आहे डेफिनेट इंटिग्रेशन मध्ये प्रॉपर्टी आहे, त्यात इव्हन आणि ऑड, इव्हनची आणि ऑडची प्रॉपर्टी असते, लक्षात घ्या. जर आपण x च्या ठिकाणी मायनस एक्स ठेवला, हा f ऑफ x आहे बघा, f ऑफ x इक्वल टू x क्यूब डिवाइडेड बाय 9 मायनस x क्यूब. पुट x इक्वल मायनस x, x च्या ठिकाणी काय ठेवला, मायनस x ठेवून जर आन्सर जर चेंज झालं, साइन चेंज होऊन आन्सर जर आलं तर म्हणायचं ते ऑड फंक्शन आहे. मीन्स f ऑफ मायनस x इक्वल टू मायनस x क्यूब मायनस x ब्रॅकेट क्यूब डिवाइडेड बाय 9 minus x cube. Therefore, minus x cube divided by 9 minus plus x cube dx. तर साइन चेंज झालं बघा, म्हणजेच हा मायनस इक्वल टू मायनस एफ ऑफ एक्स असं तयार झालं. मायनस एफ ऑफ एक्स तयार झाला. काय तयार झाला, मायनस एफ ऑफ एक्स तयार झाला. आणि मग मायनस एफ ऑफ एक्स झाला, हा स्क्वेअर आहे बघा, इथं स्क्वेअर आहे
इथं स्क्वेअर आहे, इथं स्क्वेअर आहे, त्यामुळे हा मायनस लक्षात राहणार. आणि मग हा मायनस बाहेर काढला तर हा पहिला ओरिजिनल एक्झाम्पल तयार झाला बघा. मायनस जर आपण बाहेर काढला तर हे बघा एक्स क्यूब डिवायडेड बाय 9 मायनस एक्स स्क्वेअर, 9 मायनस एक्स स्क्वेअर, आणि हा तयार झाला ओरिजिनल एक्झाम्पल तयार झालं मायनस एफ ऑफ एक्स. आणि जर एफ ऑफ एक्स इक्वल टू मायनस एफ ऑफ एक्स जर येत असेल तर इट इज अ ऑड फंक्शन म्हणायचं आणि त्याचा आन्सर 0 लिहायचं, नेहमी लक्षात ठेवायचं. इट इज अ ऑड फंक्शन आणि therefore इंटिग्रेशन लाईक मायनस ए टू मायनस ए टू ए एक्स क्यूब डिवायडेड बाय 9 मायनस एक्स स्क्वेअर डीएक्स इक्वल टू 0 लिहायचं. ऑड फंक्शनला काय लिहायचं? 0 लिहायचं. समजते का बघा? ऑड फंक्शनला काय लिहायचं? 0 लिहायचं. फक्त कधी जेव्हा एक्सच्या ठिकाणी जर मायनस एक्स ठेवल्यानंतर, हे एक्झाम्पल घेतले ना, एक्सच्या ठिकाणी मायनस एक्स ठेवलं, मायनस एक्स मायनस एक्स मायनस एक्स ते ठेवून जर आन्सर जर आहे त्यापेक्षा साइन चेंज होऊन आलं, मायनस प्लसचं मायनस मायनस एफ ऑफ एक्स, हे एफ ऑफ एक्स आहे बघा, ओरिजिनल एफ ऑफ एक्स, म्हणजे हा जो एफ ऑफ एक्स इथून घेतला सेम होता. तर ते आलं तर म्हणायचं ते ऑड फंक्शन असेल तर त्याचं आन्सर हे 0 असतं. आलं का लक्षात? असं हे एक्झाम्पल तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. तेव्हा ती प्रॉपर्टी आपण जे स्टडी केलेलं आहे, जो डेफिनेट इंटिग्रेशन मध्ये जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. पुढचं एक एक्झाम्पल आहे, फाइंड द एरिया. क्वेश्चन नंबर 11. फाइंड द एरिया ऑफ द region bounded by the curve y equal to x square and line y equal to 4. असं एक्झाम्पल आहे. तर याच्या अंडर जो कर्व आहे तो कर्व फाइंड करायचा आहे. समजा अशी फिगर मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवली. हा कर्व आहे, हा कर्व आहे. तो कर्वचं इक्वेशन आहे y इक्वल टू एक्स स्क्वेअर आणि हा y इक्वल टू 4, हा y ॲक्सिस, x ॲक्सिस, आणि हा जो काय एरिया जो आहे तो एरिया तुम्हाला या y इक्वल टू 4 च्या अंडरचा एरिया, अंडरचा म्हणजे विथ रिस्पेक्ट टू x ॲक्सिसची करायचं आहे. लक्षात आलं का? म्हणजे या खालच्या बाजूचा एरिया तुम्हाला फाइंड करायचा आहे. मग मी असं म्हणेन, हा एरिया तुम्हाला फाइंड करायचा आहे, एवढा एरिया फाइंड करायचा. मग हा एवढा एरिया फाइंड करण्यासाठी मी काय करणार आहे, एक्स याच्यातून एक्स शोधून काढणार आहे बघा, आणि हा 0 आणि y इक्वल 4 याच्यामधला हा एवढा एरिया शोधून काढतो. कुणाच्या? वायच्या मधला एवढा एरिया शोधून काढतो आणि त्याची चॉईस करतो, कारण यांची जेवढा एरिया असेल तेवढाच ह्या बाजूचा एरिया असणार. म्हणजे एक्स डी वाय, मी काय म्हणतो बघा, इंटिग्रेशन ए टू बी एक्स डी वाय म्हणजे विथ रिस्पेक्ट टू वाय ॲक्सिस एरिया, एरियाचा पहिला काय ए टू बी एक्स डी वाय. मग ह्या एरियाच्या आणि ह्या वाय ॲक्सिसच्या मधला एरिया, हा एवढा एरिया मला फाइंड करायचा आणि त्याची मी चॉईस करणार आल्याची. म्हणजे मला एरिया कसा मिळेल? ट्वाइस द ए बी, ट्वाइस ए टू बी एक्स डी वाय. मग एक्स ह्याच्यातून फाइंड करून घ्यायला पाहिजे, बट वाय इक्वल टू एक्स स्क्वेअर, सो एक्स इक्वल टू रूट वाय. रूट घेतला नाही तो, आणि ते ठेवायचे इक्वल टू. आता ए टू बी म्हणजे कुठला? 0 to 4 रूट वाय डी वाय. मग 2 0 to 4 y raised to half dy. मग 2 y raised to 3/2 divided by 3/2. कसं बघा लक्षात आलं का? 0 to 4 म्हणजे y raised to x to n चा फॉर्म्युला y raised to half plus 1 divided by half plus 1. half plus 1 divided half plus 1. half plus 1 is 3/2, half plus 1 is 3/2. असा रेसिप्रोकल केला आपण तर 2 into 2/3 आणि हा असतो तो y raised to 3/2. फक्त आत राहतो 0 to 4. 4/3
अप्पर लिमिट ठेवायचं आहे 4^3/2 मायनस 0^3/2. काही गरज नाही, झिरोची झिरोच येणार आहे. मग इथे 2 स्क्वेअर तयार करायचं. 8/3 इंटू 2 स्क्वेअर, 4 means 2 स्क्वेअर, 3/2, 2 to get कॅन्सल. हे 8/3 इंटू 2चा क्यूब मीन्स 8 आणि हे 64/3 स्क्वेअर युनिट. हा बाउंडेड एरिया, हा याच्या खालचा बाउंडेड एरिया तुम्हाला 64/. पुन्हा एकदा बघा, या y=4 ही लाईन आहे, ही y=4 ची लाईन, म्हणून तुम्ही 4 घेतला. आणि हा जो कर्व आहे, या कर्वच्या खालचा एरिया, मला एवढा एरिया तुम्हाला फाइंड करायचा. मग मी करताना काय करतो, वाय ॲक्सिसशी बाउंड केलेला पहिला एरिया फाइंड करून घेतो, त्याची ट्वाइस करतो. आणि इकडचा एरिया जेवढा असेल तेवढा एरिया इकडचा असणार. म्हणून काय केलं बघा, 2a to b x dy असं म्हटलं. y = x², रूट घेतलं, x = √y, 2 इंटिग्रेशन 0 to 4 √y dy, 2 इंटिग्रेशन 0 to 4 y² dy, 2 इंटू ब्रॅकेट त्याचं इंटिग्रेशन y3/2 डिवाइड बाय 3/2 0 to 4. आणि मग हे उलट केलं, 2 इंटू 2/3 y3/2 0 to 4. 4 इथं ठेवला, हे 2 इंटू 2 4/3, 4 इथं ठेवला, अप्पर लिमिट ठेवला ना, 4^3/2 0 येणार आहे. आणि हा 4 मीन्स पुन्हा 4चं 2 स्क्वेअर करायचा, 2 ला 2 कॅन्सल, 2 क्यूब 8 इंटू 8 64/3. अशा प्रकारचा हा त्या कर्वच्या खालचा बाउंडेड एरिया तुम्हाला काढता येईल. समजते का बघा? असं काहीही तुम्हाला विचार कसा आहे, तुम्हाला एरिया दे, फक्त इथला हा जो कर्व आहे तो कर्व काय आहे असं फक्त बघायचं आणि त्याच्यापासून. आता समजा इथं असं म्हटलं असतं x³ असं म्हटलं असतं, y4 म्हटलं असतं, काय झालं असतं बघा. तर मी काय करणार, एरिया 2 इंटिग्रेशन, समजते का, इंटिग्रेशन काय म्हणणार, a to b f(x) a to b y x dy. त्याच्यातून मी पहिला काय काढून घेणार, y = x³ आहे, मग त्याचं रूट घेतलं की x = √y. लक्षात घ्या, x ची व्हॅल्यू काय मिळणार, √y. आणि मग मी काय म्हणतोय, 2 इंटिग्रेशन 0 to a मीन्स कोण आहे 4 √y dy. काही विचार केले, एक्झाम्पल फक्त काय, कर्वची इक्वेशन चेंज करतील फक्त. आणि मग 2 हा तुम्ही 0 to 4 y⁻⁴ म्हणू शकता, dy. मग 2 y⁻⁴ प्लस 1 डिवाइडेड बाय 1/3 प्लस 1 0 to 4 2 1 plus 3 y⁻⁴/3 डिवाइडेड बाय 4/3 0 to 4. उलट करा असं, रेसिप्रोकल म्हणजे 2 इंटू 3/4 y⁻⁴/2 रेज टू 4. कसं केलं बघे, 1 plus 3 4/3 येणार, 4/3 बरोबर आहे, 4/3 त्याचं होणार 3/4 आणि इथं 4/3. आणि फक्त काय करायचं होता, 6 2 1 2 2 म्हणायचं, 3/2 घ्यायचं आणि ते काहीही करता येत नाही, 4^3 हा असाच ठेवायचा स्क्वेअर युनिट. याचं काहीही विचारलं लक्षात. ठीक आहे, हे 4/3 जे आहे रेसिप्रोकल करायचं, 2 1 2 2 3/2 y⁻⁴ असं काही एक्झाम्पल्स विचारलं तर आपण कुणाशी संबंधित एरिया काढतोय, y ॲक्सिस संबंधित काढतोय, x ॲक्सिस संबंधित काढतोय बघायचं आणि इंटिग्रेशन घ्यायचं. म्हणून इंटिग्रेशन मे बी परफेक्ट, मस्ट बी परफेक्ट. ओके, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. राहिलेले एक्झाम्पल्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईन. ओके, थँक्यू.